कोरोनामुळे सर्वसामान्य माणसापुढे अनेक प्रश्न निर्माण झाले आहेत। त्यामुळे सरकारनं शेतकरी तसेच सर्वसामान्य नागरिकांची वीज बिलं तुर्तास माफ करावी, तसेच व्यावसायिकांनाही वीज बिलं भरण्यासाठी अवधी द्यावा अशी मागणी चिपळूणचे राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रवक्ते शौकत मुकादम यांनी केली। कोरोनाच्या पार्श्वभूमीवर रत्नागिरी जिल्ह्यामध्ये शासनाच्या आदेशाप्रमाणे सर्व नागरिक सहकार्य करत आहेत। सहसा घरातून बाहेर कोण पडत नाही। औषधोपचारासाठी कुठे गेले तरच, न तर पूर्णपणे लोक घरामध्ये आहेत आणि ही वस्तुस्थिती सर्व कोकणामध्ये आहे। आणि हे संकट आल्यामुळं लोक घरामध्ये असल्यामुळं आर्थिकदृष्ट्या फार मोठी अडचण झालेली आहे। तेव्हा माझी एक शासनाकडे मागणी आहे, मुख्यमंत्र्याकडे उपमुख्यमंत्र्याकडे मागणी आहे आणि तशा पद्धतीने मी मागणी केलेली आहे की घरामध्ये जी आपण वीज वापरतो, शेती पंपासाठी वापरतो, तेवढं तूर्त वीज बिल शासनाने माफ करावं। आता प्रश्न झाला व्यवसायाचा। व्यवसायासाठी जी बिल वापरतो, लाईट वापरतो, त्याचं जे बिल येतं ते बिलाला तूर्त स्थगिती द्यावी, त्यांना सवलत द्यावी, ते नंतर त्यांचे व्यवसाय चालू झाल्यानंतर ते भरतील। पण जी माणसं पूर्णपणे घरामध्ये बसलेली आहेत, ग्रामीण भागामधून बाहेर पडता येत नाही, कुठल्याही त्यांना आधार नाही आणि असला तरी शासनाच्या आदेशाप्रमाणे येऊ शकत नाही, त्याचं लोकांनी चांगल्या पद्धतीचं पालन केलेलं आहे। आणि म्हणून शासनाने हे वीज बिल तूर्त तरी माफ करावं अशा पद्धतीची मी मागणी केलेली आहे। आणि दुसरी एक तातडीची मागणी अशी आहे की शिवथाळी जी 10 रुपयाची शासनाने चालू केलेली होती, ती रात्री जे त्या खात्याचे मंत्री आहेत भुजबळ साहेब, त्यांनी ती 5 रुपयामध्ये द्यावी असं जाहीर केलेलं आहे। परंतु काही ठिकाणी परिस्थिती अशी आहे, ती 10 रुपयाची असो या 5 रुपयाची असो, थालीच चालू नाही आहे। चिपळूणमध्ये नाही आहे, खेडमध्ये नाही, तर ते लोक बाहेरून पूर्वी फार कामासाठी आलेले आहेत आणि ते त्यांच्या गावाकडे जाऊ शकत नाही आणि जे अडकून पडलेले आहेत आणि ज्यांना आता इथं काम नाही, अशा लोकांसाठी जिल्हाधिकारी महाशयाने ती थाली त्या तालुक्यामध्ये, रत्नागिरी जिल्ह्यामध्ये 9 तालुके आहेत, त्या 9च्या 9 तालुक्यामध्ये तातडीने ती चालू करावी अशी एक माझी मागणी आहे।